मराठेशाहीच्या उत्तर काळात बऱ्याच सरदारांनी त्यांच्या स्वतःच्या प्रदेशात बरेच भुईकोट किल्ले किंवा गढ्या बांधल्या. हे सगळे किल्ले स्वतःच्या रक्षणासाठी व कर गोळा करण्यासाठी बांधले गेले होते. ब्रिटिशांचा काळ आल्यानंतर या गढ्यांकडे दुर्लक्ष केलं गेलं व त्यांचा इतिहास काळाच्या प्रभावात हरवत गेला. तशीच ही लोणीभापकर ह्या गावातली सोंजी रखोजी भापकर हे पेशवे सरदार जे होते त्यांची गडी आहे. लोणी गाव हे त्यांना इनाम म्हणून दिले गेले होते, त्यामुळे त्यांचा हा जुना काळातला वाडा इथे अस्तित्वात आहे. मी आता आलो आहे लोणीभापकरला. सो इथे हा भापकरांचा वाडा आहे किंवा त्याला भापकर फोर्टही म्हणतात. तर ह्याची पण रचना जी आहे ती साधारण 1700 मधली दिसते आणि ही इथली मुख्य भिंत आहे बाहेरची. सो ही बऱ्यापैकी मोठा वाडा आहे, त्याला बरेच बुरुज आहेत आजूबाजूला. आणि मग इथनं आत गेलं की बाकी वाड्यांसारखं जे आत राहण्याची जी जागा आहे त्यांचा बंगला तो इकडे आत आहे, हा समोरचा. आणि तिकडे आत्ता ते भापकर जे आहेत ते राहतात, त्यांचे वंशज. हे महाराजांच्या काळातलं बांधकाम आहे आणि वरचं पेशवेकालीन बांधकाम आहे विटांचं. आठवण राहावी. सगळे मला क्लास 1 ऑफिसर यायचे, ते काय म्हणायचे, आज बांधले कोणी पण बांधते. येस, असं कधीच नाही बघायला मिळणार. म्हणून म्हणले हे जपा. बरोबर, आले गेले. हे काय काढून हे खूप चांगलं केलं तुम्ही ठेवलं, कारण हे ऍक्च्युअल तेव्हाच आहे आणि त्याला काही झालं म्हणजे प्रिझर्व केलंय ते. आता ही बी तुम्हाला सांगतो, आता मी होईल तसं करतोय. बरोबर, राईट. आणखी 1000 वर्षापूर्वी बरोबर ना, अजून साथ देतात. हे सागवान असेल ना, हे जुनवान सागवान. नवीन सागवान आहे ना, ही तुम्हाला दाखवतो. अच्छा, हे वाले परिस्थिती. ओके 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 ओके, लक्षात आले का? बरोबर. आणि नवीन सागवान आहे ना, जसं लाकूड तुम्ही रंधाल तशी नक्षी उठते. ओके ओके ओके, लक्षात. बरोबर बरोबर. जुनवान आणखी नवीन ह्याच्यातला फरक. बरोबर. ही कवळं सागवान. कोणचं? बरोबर. हे जे आता वापरतात ना ते कवळं सागवान आहे. आणि कवळ्या सागवानाला आयुष्य कमी. बरोबर. जुनवान सागवानाला आयुष्य जास्त. हे बघा सागवान. बरोबर ना. आलं. तर हे इथे त्यांनी सगळं विटांचं बांधकाम केलं आत्ताचं. पण हे जे लाकडावरचं सागवानावरचं जे कोरीव काम आहे ते सगळं जुनं आहे. ते मुद्दाहून सजवून ठेवलं आहे असं आणि प्रिझर्व केलं आहे. हे बघा, ही दगडी आहेत ना, ह्याच्यावर नक्षी. बरोबर. म्हणजे ही नक्षी बघा. हो, आलं गेलं. ती कधीची आहे? त्यावेळेस. अच्छा, ते फक्त त्याला काय रंग दिलाय. ओके. ही विटांवर केलेली आहे. ह्या विटा आहेत, विटांवर प्लॅस्टर लावून केलंय ना ते. तुम्हाला सांगतो, ही आत गेलं ना आपण, ती मातीच आहे. अच्छा. आज विचार करायची गोष्ट तुम्हाला सांगतो, 400-500 वर्षाची माती पडली नाही आणि आज सिमेंटची घर लोखंड टाकून केलेली पडते. हे मातीचं आहे आणि हे लाकडाचे बीम्स आहेत साधारण. हे लाकडाचे आहे. तुळे खाली, प्रत्येक तुळे खाली काम. बरोबर. इथं खा. बरोबर. यांचं जे देवघर आहे, तर यांचे जे पूर्वज होते त्यांनी पाणीपतून या मूर्त्या इथे पाठवल्यात. ते पण 1761 मध्ये, म्हणजे ऑलमोस्ट केवढी वर्ष झाली त्याला. ह्या इतक्या जुन्या मूर्त्या आहेत आणि त्या नीट जपून ठेवल्यामुळे त्या अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. तर आता हे वेगवेगळ्या प्रकारचे दगड आहेत. हा जो बंगला आहे त्याच्या जस्ट साईडला ही मस्त त्यांनी एक बाग बनवली आहे त्या तटबंदीच्या आतच. आणि त्याच्या ऑपोजिट साईडला एक विहीर आहे. सो हे खूपच छान आहेत ते भापकर आजोबा.
त्यांनी बरेच काय काय माहिती सांगितली स्वतःबद्दल, त्यांच्या वडिलांबद्दल. ते इथे का राहायला आले तर ते आधी ह्या गावात एका काय साध्या बंगल्यात राहायचे, व्यवस्थित म्हणजे जसं आत्ता लोक राहतात सिमेंटच्या बंगल्यात. पण शेवटी त्यांच्या घरच्यांनी त्यांना इथे बोलून घेतलं आणि याची त्यांनी डागडुजी करून पूर्ण घर बऱ्यापैकी रिस्टोर केलं आहे. फक्त तटबंदी रिस्टोर नाही करता आली कारण त्याचं हेच की आता लोक कोण रिस्टोर करणारी मिळतच नाहीत दगडाला, तो इश्यू आहे. तर इथे बागेत हा एक पिलर दिसतोय हेमाडपंथी स्टाईलचा आणि ही 2 जाती आहेत, म्हणजे ती अशी रँडम जाती ठेवली गेली आहेत. आणि ही तुळस लावायची कुंडी दिसते दगडी, ते पण म्हणजे हे भारी आहे काय काय बघायला मिळतं अशा ठिकाणी. हा काय दगडी पाठ, हा दगडी पाठ आहे. त्या पाठचा खालचा पाय असा आहे, सो असा तो पाठ असणार दगडाचा पूर्ण. सो ही बंगल्याची मागची बाजू आहे. तर इथे मे बी बंगल्याचं मागचं दार असावं असं दिसतंय कारण इथे एक लाकडी बुंदा पडला, सो तो इथे असा दारासारखा उभा असावा. त्या तटबंदीतही कळतं आहे की तिथे एक दार असत असेल. हा शेवट आहे ह्या गडाचा. हा भुईकोट किल्लाच आहे, भरपूर मोठा आहे. आत त्याच्यात बंगला आहे, 5 एकर एवढा एरियात तो पसरला आहे. इथला जो तलाव आहे जो बंगल्याच्या आत आल्यावर लेफ्ट साईडला लागतो, तर ते आजोबा सांगत होते की इथे त्यांच्या बाबांनी मरळ नावाचा मासा सोडलेला या तलावात. त्यांना शिकारीची आवड होती, तर ते हरिण आणि काय काय वेगवेगळ्या ह्यांना मारून घेऊन यायचे आणि तेव्हा ते खायचे. सो ते खूप कॉमन होतं. पण हा जो मरळ मासा आहे हा साधारण 5-6 किलोचा बनतो आणि तो ते रायफलनी शूट करून मग खायचे. सो त्यांचे पण शॉक जबरदस्त होते. यांचा बंगला आहे त्याच्यात जस्ट साईडला इथे तलावाकडे म्हणजे पाणी जातं. हे असं पुढे जाऊन तलावात जाता येतं. सो इथनं खालनंच पाणी बाहेर काढायची सोय आहे इथे बंगल्याला खालच्या खाली. त्यांच्याकडे 2 कुत्री आहेत आत्ता, ते दोघेही बुंगत आहेत आमच्यावर. त्यांना बांधूनच ठेवलं आहे तसंही. हा तो तलाव आणि ते खालनं ज्या पायऱ्या येतात त्या इथून बाहेर ओपन होतात आणि मग तिकडे परत काहीतरी एंट्रन्स दिसतोय. इथे खाली अजूनही होतं काय काय, पण ते त्यांनी आता बुजवून टाकलं आहे. तिकडेही एक एक्झिट दिसतोय लांब. तर तटबंदीला लागूनच तलाव आहे आणि त्यांनी सांगितलं की आत्ता जितकं दिसतंय त्याच्या साधारण 10 फूट खाली अजून तेव्हा बांधकाम होतं. त्यामुळे त्याचे दरवाजे किंवा त्या पायऱ्या आहेत पाण्याकडे जाणाऱ्या त्या तशा बनल्या आहेत. हे इथलं जे मेन मंदिर आहे गावातलं तिथे या एवढ्या विरगाळी लाईनीत लावून ठेवल्या आहेत. सो प्रत्येकावर वेगवेगळी नकाशी आहे. त्याला लागून अजून एक हा छोटा वाडा आहे, पण ह्याला तटबंदी अशी नाही आहे वेगळी काही. सो हा अगदीच छोटा पडक्या कंडिशनमध्ये आहे. सो इथल्या महादेव मंदिराच्या समोर हा इथल्या ब्राह्मणांचा वाडा. तो तिथला येस. सो ब्राह्मण ही लोकं म्हणतात, बेसिकली त्यांचं आडनाव भालेराव आहे आणि ह्याची पण बांधकाम शैली साधारण सिमिलर आहे जुन्याच काळातली. आणि हाही भापकर वाड्यासारखा वापरातच आहे आणि ह्याला कुलूप लावलं ॲक्च्युली, त्यामुळे आत तर मी नाही जाऊ शकत. आता असं सिमिलर इथे ह्या साईडला घर आहे आणि हे साधारण सिमिलर बांधकाम आहे बाकी वाड्यांसारखं. सो असं करून ह्या लोणी भापकर ह्याच्यात 2 घडी आहेत, एक भापकरांची आणि एक भालेरावांची.